Royal Avenue, one or two BHK semi-furnished terrace homes at Thevim, North Goa, starting from just rupees 36 lakhs. Terms and conditions apply. ही गाड़ी सकाळी 4 सुमार हंगसर आडेली आम्ही गाड़ी गाड़ी चेक करताना पुट्टो असलो गाड़ी पुट्टो चेक करताना एक क्रॉस पुट्टो घातला म्हणून मस्त दुबाव येलो की कितीतरी असू शकता म्हणून 6-star एंटरप्राइज म्हणून ती वयताली हंगासून तेका विचारले आम्ही बाबा किती आहा तुझ्याकडे झाले तो म्हणलो पुट्टो आहा पुट्टो म्हणून आम्ही टॉर्च घेऊन बारीक पळले झाल्या म्हाका एक भितर बॉक्स दिसले ते बॉक्स दिसतकूच तेका आम्ही सांगले की बाबा हेतून सोरो आहा फूल गाड़ी आम्ही स देशो सारखी खाली केली इन्स्पेक्टर आसा तेका इन्फॉर्म केले तेका सांगले कमिश्नर ऑफिसान इन्फॉर्म कर गाड़ी खाली केल्या उपरांत आमका आदळे की हेतून टोटल 28,053,440 चो सोरो आसलो आणि गाड़ी ही मुंबई वयतली त्याच्या इन्फॉर्मेशना प्रमाणे तो सांगता की पुलाकडे पणजेच्या पुलाकडे आपल्याकडे गाडी दिली गाडी खय भरली ती आपल्याक खबर ना असे ड्रायव्हरचे स्टेटमेंट असा आणि मागीर आम्ही आमचे सर विभूती सर हांगासर येयलो आम्ही आता स्टेटमेंट केला त्याचं व्हॅल्युएशन ट्रू काढलं 28,053,440 काढला विथ आणि विथ व्हेकल व्हेकल कॉस्ट सो आता ही गाडी आम्ही डोडमार्ग व्हरून दवरतले आणि लिकर जे असा ते पेडण्या स्टेशनाचे व्हरून दवरतले कोणी कोणी कारवाई केली कारवाई कोणी कारवाई करपाक माझ्या वांगडा हांव जयेश बांदेकर त्याच्या उपरांत माझा गार्ड सुनील गारबोडकर विशाल गावस लाडू गावकर जानू झोरे आणि दशरथ गार्ड हे असे मनीस आमचे सगळे हांगासर उपस्थित असले सकाळी अराउंड गाडी आडेली 3:30 4 सुमार सारखं डाऊट क्लिअर जाऊन गाडी आम्ही खाली करपाक घेतली 5 सुमार आमका सगळे उघड चित्र येले की भितूर सोरो भरलेला असा टोटल 6:35 बॉक्स असली 6:35 हो ब्रँड हे रॉयल रॉयल ब्लू चीप ब्रँड एकदम लो लेवल ब्रँड कळ्ळें आणि म्हणून गेल्यार विश म्हटले उपकारता कारण तो डुप्लिकेट सोरो हो तो ब्रँड खंयच्या फॅक्टरीन ना ही फॅक्टरी आमच्याकडे ना आणि ड्रायव्हरचे नाव किती ड्रायव्हरचे महाराष्ट्र लेके अभी महाराष्ट्र में बंदी आई ना दारू लेने का वो मालूम नहीं था सगळे जे गाडी वयता म्हणता तुम्ही हांव आता ड्युटीक माझी थर्ड ड्युटी हांव आत्ता येला ड्युटीक हांव हांगासर नसलेलो माझे ट्रान्सफर हल्ली झाल्या जस्ट ही तिसरी ड्युटी माझी हांगासर हांव करता कालूच हांवें माझ्या स्टाफांक इन्फॉर्म केला की आम्ही जसे वयर रावता तसे दोन स्टाफ म्हाका सकयल जाय म्हणून आणि दोन स्टाफ सकयल स्ट्रिक्टली चेकिंग करतली त्याच्या बद्दल कांयच दुबाव ना सर जाता किती सर ते तसे धावचे ना आता ह्यान फुडे सारखे व्यवस्थित जातले आता ते ओनराक किती ऍक्शन जातली आता ड्रायव्हर आणि त्याच्यात एक प्रॉब्लेम असा पण हे सकल जे लोकल असा पण हे लोकल हांगातले जे सोरो विकता फाल्यां सकाळी आम्ही थंय गेले न्हू तरी ते प्रॉब्लेम येते कित्याक ते म्हणतात तुम्ही रावल्या हांगासर आणि आमच्याकडलं कोण लिकर विकत घेईना सो त्याच्या बद्दल ते आमकांच ब्लेम करतात दोन्ही वाटेन किती जाता आम्हीच ब्लेम जाता हांगासर कळ्ळें दॅट इज अ थिंग मेन प्रॉब्लेम तो असा की आम्ही थंय रावल्या उपरांत तांकां प्रॉब्लेम जावंक पावना कित्याक त्यांचं लिकर हाडपाक कोणूच येना आणि मेन गोष्ट तो आता हे कित्याक ते मोका न्हू हां ते लायल्या पासून चडसो सोरो हांगासून बंदच झाला जे आम्ही फोर व्हिलरी चेक करता पळय त्यांना पहिली 7 बाटली 8 बाटली रेग्युलर परमिटाचे वस असले तुम्ही तो रिपोर्ट पहिला असतो की आता सोरो म्हणता तो खूप कमी प्रमाणात गोंयसून भायर वयता त्यांच्या इथे लायल्ल्यापासून सो त्याचा इफेक्ट सुद्धा गोंयात आमकां भरपूर झालेला असा
सध्या आम्ही पत्रा देवी या अबकारी चेक नाक्याच्या परिसरात आहोत आणि अबकारी विभागाने या ठिकाणी गोव्यातून महाराष्ट्रात जाणारा एक ट्रक DD01H9228 या वाहनामध्ये 28 लाख किमतीचे दारू आणि वाहन पकडण्यात आलेले आहे. या वाहनामध्ये जे आपण कार्डबोर्ड म्हणतो, पुठ्ठे म्हणतो, ते पुठ्ठे भरगच्च असे भरले होते आणि त्या ठिकाणी बॉक्स 8 ठेवली होती. पहाटे 4:30 दरम्यान या ठिकाणी जे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांनी वाहन थांबवलं आणि पाहणी केली. त्यांनाही त्यावेळी संशय आला. वाहन चालकाचं म्हणणं आहे की पणजी पुलाजवळ आपल्याला वाहन आणून एका दुसऱ्या वाहन चालकाने दिले. ही गाडी कुठं दारू भरली ती आपल्याला माहीत नाही असं तो सांगत आहे. आजकाल मोठ्या प्रमाणात या नाक्यावरून आणि जो आपला खालचा नाका आहे चेक नाका त्यावरून दारूची वाहतूक सुरू असल्याचे अनेक तक्रारी आहेत आणि या तक्रारीनुसार वाहन चालकांनी आपल्या वाहनामध्ये दारू नेऊ नये असे आव्हान अधिकारी वेळोवेळी करत असतात. महाराष्ट्र सरकारने नुकताच जर गोव्यातून दारू बेकायदा नेली जाईल तर त्याच्यावर कडक कारवाई करण्याचा इशारा दिला. त्यामुळे थोड्या प्रमाणात दारू वाहतुकीवर निर्बंध आल्याचे खुद्द या इथले अधिकारी सांगत आहेत. तरीही मोठ्या प्रमाणात दारू परराज्यात जात असल्याचे चित्र दिसत आहे. हा राष्ट्रीय महामार्ग 66 आहे आणि या राष्ट्रीय महामार्ग 66 वर अबकारी खात्याचा जो चेक नाका आहे चेक आहे ते केवळ पत्र्याचं बॉक्स या ठिकाणी आहे. भरगाव वेगाने येणाऱ्या वाहनाचा एखाद्या वेळी जर या बॉक्सला ठोकर बसली तर मोठी दुर्घटना घडू शकते. सरकारने याची गंभीर दखल घेऊन राष्ट्रीय महामार्ग 66 वर जो आपला अबकारी नाका आहे त्या नाक्याला सुरक्षा देण्यासाठी पक्के बांधकाम करून पूर्णपणे नाका तयार करावा जेणेकरून भविष्यात दुर्घटना घडणार नाही याची काळजी सरकारने घ्यावी अशी या माध्यमातून आम्ही मागणी करत आहोत. निवृत्ती शिरोडकर, इन गोवा 24 तास साठी. बॉम्बे बाजार. तरेकवार साड्यांचा खजिनो असपी गोयचे नामनेचे ठिकाण बॉम्बे बाजार. साड्यो स्वतः खातीर घ्या किंवा भेट म्हणून द्या. तुमच्या पसंतीच्यो सगळ्यो साड्यो आमच्या दालनात असा. पारंपारिक साडी, डिझायनर, सिल्क, लेहंगा मापक दरात उपलब्ध. तसेच स्टिचिंगची सोय. सगळे सण आता लागी पावला. आयजूच भेट द्यात बॉम्बे बाजार, 18 जून रोड, पणजी.